अर्थात मेगा फिनाले। तर पंचांचा ग्रीन सिग्नल येतोय पंचांच्या भूमिकेमध्ये। दोन प्रोफेशनल पंच संदीप पालकर, सामना स्टार्ट होतोय, गेम ऑन। सलामी जोडी इथे आपण पाहतोय, पहिलाच बॉल वरती सिंगल घेऊन खातं कुलकवतोय। मैदानावरती घोरा पॅन्ट टप पाहायला मिळेल। आत्ताचा फटका हेलिकॉप्टर सरळ जातो स्टेट ड्राईव्ह आणि चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या पार चौकार। ऋतिकनं यॉर्क फेकण्याचा प्रयत्न, बघा हेलिकॉप्टर काय जबरदस्त फटका। आणि आज हेलिकॉप्टर बरेचसे खेळाडू त्याच्यामध्ये माहिर झाले आहेत। सुरुवातीला आपण पाहिलं एम एस धोनीच्या माध्यमातून तो फटका आपल्याला पाहायला मिळाला इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये। आणि त्याच्यानंतर गेले आपल्या ग्रामीण क्रिकेटमध्ये वारंवार प्रत्येक टीमकडनं तो फटका पाहायला मिळतोय। म्हणजे आज त्याचा स्तर, ग्रामीण क्रिकेटचा स्तर भरपूर उंचावलाय। फटका पुन्हा एकदा चांगला, या बीच चेंडू जातोय क्षेत्ररक्षक या ठिकाणी रुपेशला समजलं नाहीये कदाचित, कारण एक चांगला खेळाडू आहे त्याला बाल कुठे तो समजला नाहीये, त्यामुळे हा चेंडू जातोय या ठिकाणी बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार। वन रन, भावेश पवार अद्यापी डगआउट मध्ये। फटका भरपूर चांगला आहे, जसा चेंडू आला तसं उत्तर दिला आणि चेंडूची लाईन लवकर पिकअप करत चेंडूला सरळ फेकून दिलाय वाईड डिश लॉन्ग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर। पवन केनेच्या बॅट मधून हा ब्रँडेड षटकार। विशाल पाडील यांचं देखील आगमन झालंय, वेलकम विशाल। या स्पर्धेची जिम्मेदारी लेखाजोखा त्यांच्या खांद्यावरती आहे। आणि पाच गोलंदाज सज्ज पुन्हा एकदा, आत्ताचा फटका चांगला आहे, ओव्हर पिच बॉल आणि सरळ फेकून देतो खेळाडू कक्षामध्ये आणि चेंडू जाईल वाईड डिश लॉन्ग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर। शेवटच्या बॉलवरती आला षटकार आणि या षटकाराबरोबर टीमची टोटल झाली आहे 49, तीन षटकांचा खेळ समाप्त। संघ सुपर बाहेर झाला निश्चित आपण पाहतोय। आत्ताचा फटका भरपूर चांगलाय, उंची जास्त लांबी कमी आणि चेंडू जातो स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, एक ब्रँडेड षटकार। पवन केनेच्या बॅट मधून तर पवन खेळतोय, स्कोर आपण पाहतोय पवनचा 36, 13 बॉल मध्ये 36 धावा, काय 36 धावा त्याने बनवले 13 बॉल मध्ये। फटका पुन्हा एकदा हवेमध्ये, आमच्या कॉमेंट्री बॉक्सला मानवंदना आणि पवन केनेच्या बॅट मधून हा ब्रँडेड फटका। यस इज दॅट, दॅट इज अ मॅसिव लॉंग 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 बिग बे आउट ऑफ द पार्क 6 रन। तर धावसंख्या आपण पाहतोय 2 चौकार त्याचा समावेश होता। फटका भरपूर चांगला, हेलिकॉप्टर उडवला आणि लँड झाला लॉंग आउट बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि हा येतो षटकार। षटकाराबरोबर 48 धावा आणि या स्पर्धेतला उच्चांक एकदा जोरदार टाया होत यात, कारण टीमची धावसंख्या स्कोर बढवती लागतीय 80 धावा। शेवटचा अंतिम बॉल, गोलंदाज तयार निश्चित, या ठिकाणी एक रन्स त्या ठिकाणी कंप्लीट होतीये। दुसऱ्या धावेचा प्रयत्न, ओव्हर थ्रो आणि 50 कंप्लीट। या स्पर्धेमधलं दुसरं अर्धशतक एकदा जोरदार टाया होत्यात पवन साठी। पवन बॅट दाखवायची आहे, वेल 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 प्लेड पवन केने, 19 बॉल मध्ये 50 धावा त्याने या स्पर्धेमध्ये ठोकले आहेत। आणि या स्पर्धेतला हा दुसरा खेळाडू ठरलाय अर्धशतक ठोकणारा दुसरा खेळाडू,